हौशीचो घो माझ्या करू त्याचं काय, त्याचं पाय नाही धारावर. काळ्या पातीचे शेतात पण वाहून त्याच्या येणारे पुढं मला गोड्या काही पाण्यात थोर नाही, माझा जीव भारी त्याच्यावर. मस्त पाऊस हट्टी पडतोय. थोडा जिद्दी थोडा हाय, की काय सांगू बाप माझा गुन्हाची हाय. रस्सा पण छान भारी होतो. हे हट्टी थोडा जिद्दी थोडा हाय, काय सांगू बाप माझा गुन्हाची हाय. हा हे थोडा सनकी जरी रे, त्याला त्याची मर्जी सारी रे. बस तो डोक्यावरती जरी रे. चावत नाही म्हणजे भिजरे असतात. पटकन असे ते घो माझं पकडत नाही. काळे किडे जे काय खाडे नाही नेमकंच. आणि मोस्टली छोट्या आकारातच मिळतात. मोठ्या म्हणतात गावाकडच्या हट्टी साईडला. थोडा जिद्दी थोडा हाय, की काय सांगू बाप माझा गुन्हाची माय. बायका हे घेऊन बसले हे होते. हट्टी थोडा जिद्दी थोडा हाय, की काय सांगू बाप माझा गुन्हाची डांगा माय. मोडून घेतल्या घरी येईल. गाव नको झिला असे माझे गुण गाव, अरे तू माझ्या माथ्यावर. स्वच्छ नळाखाली पहिले clean काय करायचं, करू धुवून सांग घ्यायचं. तुका किती समजाव, तुम्ही सदी चोच पोटाकडे वाऱ्यावर. कपड्यात cover असतं, ते काढायचं. पाय ती टाकले, तुझी साधी सगळं सुटी काढून नाही, घ्यायचं. नितरी आणि त्याच्यानंतर झिल माझ गुन्हाची गाय. सगळं पहिले काढून हे हट्टी थोडा जिद्दी स्वच्छ नळाखाली 2-3 पाण्यात धुवून घेतलं. त्याच्यानंतर तोंडाकडे असं एक थोडं कवर ते सगळं काढायचं, ओपन करायचे. सहज ओपन होतात. वरचं त्याच्यावरनं असं केसासारखं असतं दोन्ही बाजूला, ते काढून टाकायचे, घ्यायचं नाही. मध्ये एक ना अशी पिशवी असते, दाखवते तुम्हाला, त्या कवचाच्या साईडला अशी लागते चरचरीत, ती त्याची अन्नाची पिशवी असते, ती काढून टाकायची. ती घ्यायची नाही, नाहीतर मग ते खेकडे पचणार नाहीत आणि लूज मोशन होऊ शकतं. आणि आता आतमधलं सगळं जे मांस आहे ते काढून घ्यायचं.